दुनिया मेरे मुठ्ठी में असे मगरूर मानवाला वाटत असताना करोना येताच सर्वांचे धाबे दणाणले. सगळे घरात डांबल्या गेले आणि काय आश्चर्य, संपूर्ण जगभर कार्बन फुटप्रिंट कमी झाले. कितीही आयुष्यातला खडतर प्रवास असला तरी धीराने सामोरे जाणारा आणि त्यातही आपल्या अस्तित्वाला वेगळे रंग देणारा असा आपला सोमलवार 80 ग्रुप. प्रत्येकाच्या रंगछटा निराळ्या, पण प्रत्येक रंग तितकाच मोहक आणि लोभस. तर सादर करते ग्रीष्मातील इंद्रधनुष्य ही काव्यांजली. ग्रीष्मातली एक पावसाची सर, सुखावला सर्व परिसर. पहिल्या पावसातले इंद्रधनुष्य आणि चक्क त्याला 8 रंग. निसर्ग रंगाने खुलतो, माणूस नात्याने बहरतो. ऊन पावसाच्या इंद्रधनुच्या साक्षीने मनावर मोरपीस फिरवणारे, आनंदी आनंद देणारे, ऐका ही शब्दांची गुंफण. अखेर चंद्रावर येऊन ठेपले सोमलवार 80 यान. राजश्री असल्यावर कॅप्टन अशक्य ते काय. चंदामामाने केले सर्वांचे जंगी स्वागत. सुग्रण मामीने आखला रसपुरीचा बेत. घट्ट जेवणी तट्ट फुगले, सर्वजण ढाराढूर झोपी गेले. मग रात्री सगळे निघाले फिरायला, मजेत हवेत तरंगायला. चंद्राच्या प्रकाशात नाहून निघाले, सशाबरोबर खेळूनही झाले. मग राजश्री म्हणाली मला येता येत दवाखान्यातून कॉल्स. मनीषा म्हणाली माझी नाटवंड बघतायत घरी वाट. मग काय, परतीच्या प्रवासाची सुरू झाली तयारी. मामाने दिली बरोबर आनंदाची शिदोरी. पुन्हा येण्याचे केली भाचे कंपनीला विनवणी. म्हणाला मनात असू द्या प्रेम आणि हृदयात आठवणी. चंदा मामा नको आणू यावेळी डोळ्यात पाणी. पृथ्वीवर जाऊन आम्ही गाऊ तुझीच गाणी. म्हणून तर रंगली मैफिल चंद्राच्या साक्षीने, ओथंबली चंदा मामाच्या शीतल प्रेमाने. मैत्री एक सोपी व्याख्या आहे. रोज आठवण यावी असं काही नाही, रोज भेट व्हावी असंही काही नाही. एवढंच नव्हे तर रोज बोलणं व्हावं असंही काही नाही. पण मी तुम्हाला विसरणार नाही ही झाली खात्री, आणि तुम्हाला याची जाणीव असणं ही झाली मैत्री. शेवटी काय हो, भेटी नाही झाल्या तरीही चालेल, पण गाठी बसणं महत्त्वाचं. पुलंनी खूप छान लिहून ठेवलं आहे. मी धूमकेतूप्रमाणे आली तरीही चालेल, पण या ग्रुपमधली मैत्री टिकवणं महत्त्वाचं. आणि ज्यांना हे समजलं, ज्यांनी हे जाणलं, त्यांनी माणसातलं माणूस पण जाणलं. तेव्हा कोरोनाच्या निमित्ताने ही मैत्री टिकूया, ही नाती जपूया आणि आयुष्याचा आनंद घेऊया. मैत्री एक सोपी व्याख्या आहे. रोज आठवण यावी असं काही नाही, रोज भेट व्हावी असंही काही नाही. एवढंच कशाला, रोज बोलणं व्हावे असंही काही नाही. पण मी तुला विसरणार नाही ही झाली खात्री, आणि तुला याची जाणीव असणं ही झाली मैत्री. शेवटी काय हो, भेटी झाल्या तरी गाठी बसणं महत्त्वाचं. ज्यांनी हे जाणलं त्यांनी माणसातलं माणूस पण जाणलं. अशा सगळ्या मित्रांना माझ्या शुभेच्छा. ही नाती टिकवा आणि आयुष्याचा आनंद घ्या, हीच इच्छा. धन्यवाद. एक प्रवास मैत्रीचा, जशा हळूवार पावसाच्या सरींचा. ती पावसाची सर अलगद येऊनही जावी, आणि एक सुंदरशी संध्याकाळ हळूच खुलून जावी. एक प्रवास सहवासाचा, जणू अलगद पडणाऱ्या गारांचा. न बोलताही बरंच काही सांगून, आणि स्पर्श न करताही मनाला भिडणारा. एक प्रवास जगण्याचा, क्षणाक्षणाला माणूस घडवण्याचा. हसता हसता रडवणारा, आणि रडवून रडवून हसवणारा. एक प्रवास प्रयत्नांचा, सुखदुःखातील नाजूक क्षणांचा. अखंड घडवणाऱ्या माणुसकीचा, आणि नवीन उमेद देणाऱ्या घडींचा. एक प्रवास तुमच्या आमच्या आवडीचा. साठवू म्हटले तर साठवणींचा, आठवू म्हटले तर आठवणींचा. एक प्रवास.
कोरोनाच्या भीतीने नका हो बेहोश, आयुष्य आहे सुंदर, नका करू रोष। संगीत आणि मैत्रीची मैफिल मदहोश, सोमलवार एटीने पसरवला नवीन जोश। नया जोश नई उमंग सोमलवार एटी के साथ। हा कोरोना कसा तर एखाद्या सायन्स फिक्शन सारखा वाटलं होतं का कधी रस्ते रिकामे होतील आणि खिडकीच्या बाहेर पुन्हा चिमण्याची उजवतील। निवांतपणा अनुभवतो आहे आपण सगळे, पण निवांतपणाचं नाटक जगतो आहे आपण सगळे, आणि लुटलेल्या गाडीचं चाक कधी निघणार वाट पाहतो आहे सगळे। पण तरी देखील पाखरांचं चिवचिवाट, वाढत्या उन्हाचं चमचमाट, टी व्हीवरच्या बातम्यांचा थर थैथयाट, मस्त रेसिपी जमून आली आहे आणि त्याला फोडणी आहे भीतीच्या थरथरटाची। या भीतीने लाईफच जणू टाकलं आहे होल्डवर, जणू नियतीच्या बोटांचा टच झाला आहे लाईफच्या स्क्रीनवर। हा कोरोना आहे मोठा ॲस्ट्रॉनिशिंग, जसं वाईन शॉप समोरचं सोशल डिस्टन्सिंग, आपापल्या वर्तुळात उभे सगळे सोडणं, तरी सोशल मीडियावर इकडून तिकडे फिरण्यात मग्न। काही असो पण कम्युनिस्ट जीनचा हा कोरोना, गरीब आणि श्रीमंत सारखेच व्हल्नरेबल आहेत असा हा कोरोना। आरशात प्रतिबिंब न्याहाळताना प्रतिबिंब म्हणाले माझ्या मनाला, किती या देहाला नाना यातना, ये करोना वो करोना। मेकअप नाही, फेशियल नाही, बंद सारे पार्लर, चेहरा तरी बघ तुझा, झालाय गो किती मलूल। मी म्हटले लबाडाला, नको गाऊ स्वरवर रूपाचे गोडवे, मी तर घरातच गाते आता मस्त योग गीताचे कडवे। प्राणायाम करून होईल अंतर बाह्य शुद्धी, बागेत घाम गाळून होते तरतरीत मन आणि बुद्धी। सहकुटुंब भोजनाचा आस्वाद घेताना उडती कारंजे हास्याचे, तुम्हीही घरातच खुशाल रहा, यातच ही तसे साऱ्यांचे, यातच ही तसे साऱ्यांचे। बिकट वाट वही वाट असे ही धोपट मार्गा सोडू नको, घरामधी तू बैस आपुला उगाच भटकत फिरू नको, चल सालस पण धरून निखारस खोटे फॉरवर्ड करू नको, व्हॉट्सअपच्या दुनियेत तेढ तू जनामधी पसरवू नको, उद्दामपणे फिरून जनांचा बोला पण घेऊ नको, अंगी नम्रता सदा असावी पोलिसांवर तू चिडू नको, हिमायतीच्या बळे गरीब गुरी बाला तू घुरकावू नको, लॉकडाऊन मध्ये येऊन शकले म्हणून नोकरीतून काढू नको, व्यवहारा जरी किंचित तोटा माणूस किला सोडू नको, आशीर्वाद तू घे गरिबांची हाय दयांची खाऊ, सुविचारा का करू नको कर्मचाऱ्यांना विसरू नको, कोरोना योद्धे हेच जगातील त्यांना अंतर देऊ नको, आणि गावया सहा भटचा फटका कधीच मागे सरू नको, आणि गावया सहा भटचा फटका कधीच मागे सरू नको। आणि एवढं सगळं केल्यानंतर काय होईल मित्रांनो, कोरोना जाईल भारतातून याता ता शंकाच, कोरोना जाईल भारतातून याता ता शंकाच, कोरोना जाईल भारतातून याता ता शंकाच। धन्यवाद। घराची चौकट किती आश्वासक असते, घराची चौकट किती आश्वासक असते, रंकालाही राजा होण्याचं भाग्य तिथेच लाभते। कितीदा न्याहाळले तरी घर आपले नित्य नवे भासते, कितीदा न्याहाळले तरी घर आपले नित्य नवे भासते, कितीही उणीवा असल्या तरी तेच विसावा देते, घरचा कानाकोपराही आपल्याशी मुखसंवाद साधतो, घराचा कानाकोपराही आपल्याशी मुखसंवाद साधतो, आपली मनस्थिती कशी आहे हे तोच बरोबर ओळखतो। चार दिवस जरी घरापासून लांब गेलो तर किंमत त्याची कळते, चार दिवस जरी घरापासून लांब गेलो तर किंमत त्याची कळते, आणि घरट्याकडे परतायला मन आपल्या आसुसते। आयुष्य म्हणजे काय असते, जणू अभ्यासाचे पुस्तक असते,
धडे अवघड असले तरी पूर्ण पुस्तक वाचायचेच असते. आयुष्य म्हणजे काय असते नाटकाचा एक प्रयोग असते. वाटेला आलेली भूमिका साकारत गोष्ट पूर्ण करायची असते. आयुष्य म्हणजे काय असते गाण्याची एक महफिल असते. सूर ताल लय शोधत जीवन गाणे गायचे असते. आयुष्य म्हणजे काय असते सहज न सुटणारे कोडे असते. उत्तर सापडत नसले तरी प्रयत्न करत राहायचे असते. आयुष्य म्हणजे काय असते एक पत्त्याचा डाव असते. उपमाची पानं नसली तरी खेळी जिंकायचं स्वप्न असते. विसरू सारे जुने कालचे विसरू सारे जुने कालचे स्वप्न उद्याचे चला पाहूया. नवीन वाटा नवे सोबती नवीन वाटा नवे सोबती नव्या वळणावर जाऊया. पराभवाला विसरू सारे पराभवाला विसरू सारे पुन्हा यशाचे वाहिल वारे. डाव नव्याने मांडून पुन्हा डाव नव्याने मांडून पुन्हा अचूकतेने लक्ष भेदूया. नवीन वाटा नवे सोबती नवीन वाटा नवे सोबती नव्या खेळी नवे संगती. नव्या जगाची नवी पहाट नव्या जगाची नवी पहाट धवल यशाने रंगवूया धवल यशाने रंगवूया. नव्या वळणावर पुन्हा जाऊया. चुकली दिशा तरीही हुकले न श्रेय सारे वेड्या मुसाफिराला सामील सर्व तारे. मी चालतो अखंड चालायचे म्हणून धुंदीत या गतीच्या सारेच पंथ प्यारे. डरतात वादळांना जे दास त्या ध्रुवाचे हे शीड तोडले की अनुकूल सर्व वारे. मग्रूर प्रार्थनाचा मी फाडला नकाशा विजले तिथेच सारे ते मागचे इशारे. चुकली दिशा तरीही आकाश एक आहे हे जाणतो तयाला वाटेल तेच न्यारे. आशा तरी निराशा हे श्रेय सावधानचे बेसावधास कैसे डसणार हे निखारे. जाने कहाँ गए वो दिन कहते के तेरी राह में नजरों को हम बिछाएंगे चाहे कहीं भी तुम रहो चाहेंगे तुमको उम्र भर तुमको न भूल पाएंगे. संधी मिळेल तुलाही लगेच हिरमसू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे फक्त तू खचू नकोस. प्रेम तुझ्यावर करणारे कितीतरी लोक आहेत. तुझ्यासाठी जोडणारे खूप सारे हात आहेत. अरे अशाच आपल्यांसाठी तूही थोडं हसून बघ. आयुष्य खूप सुंदर आहे फक्त तू खचू नकोस. उठ आणि उघडून डोळे पहा जरा जगाकडे. प्रत्येकाच्या आयुष्यात काहीतरी असतेच थोडे. नाही नाही म्हणून उगाच कुढत तू बसू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे फक्त तू खचू नकोस. सामर्थ्य आहे हातात जर स्वप्ने डोळ्यात घेऊन चल. परिस्थितीशी भिडवून छाती दोन हात करत चल. विजय तुझाच असेल तेव्हा मागे वळून बघू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे फक्त तू खचू नको. सदैव सैनिका पुढेच जायचे न मागुती तुवा कधी फिरायचे. सदा तुझ्या पुढे उभी असे निशा सदैव काजळी दिसायच्या दिशा. मधून मेघ हे न भास ग्रासती मध्येच या विजा भयान हासती. दहा दिशा तुनी तुफान वायचे सदैव सैनिका पुढेच जायचे. सदैव सैनिका पुढेच जायचे. नभात सैनिका प्रभात येऊ दे
खगा सवे जगा सुखात गाऊ दे फुला फुला वरी सुवर्ण शोभु दे जगास शांतता सुहास्य लाभु दे न पाय तो वरी तुझे हरायचे सदैव सैनिका पुढेच जायचे सदैव सैनिका पुढेच जायचे। माझ्या मराठी मातीत आहे अगाध लीला, तिच्या संघाने जागल्या घराघरातील बाला। हिच्या कुशीत जन्मले किनकिनारे कणखर हात, ज्यांच्या दुर्दम धीराने केली जगावरी मात। हिच्या गगनात घुमे आद्य नारीची ग्वाही, हिच्या पुत्रींच्या बाहूत आहे समतेची द्वाही। माझ्या मराठी मातीत, माझ्या मराठी मातीत। युगायुगांची रात्र संपली प्रभात झाली, गिरिशिखरेही उन्हात न्हाली। सह्यगिरीच्या कुशीत निजल्या रायगडा हो जागा, शिवरायांच्या हृदयातरीचे शल्य मला सांगा। इथेच घडले ते रामायण, इथे घेतली गरुड भरारी। मराठीयांच्या मनोरथांचे इथे रंगले स्वप्न रुपेरी। भव्य शिल्पते इथे भंगले, भव्य शिल्पते इथे भंगले। इथे अनामिक कुणी शोधतो त्या स्वप्नांचा धागा, शिवरायांच्या हृदयातरीचे शल्य मला सांगा। इथेच पहिला चिरा निखळता, दोन मनोरे मनात खचले। भवितव्याचे लळित पाहता दोन जटायू इथे खुरडले। झुरू लागला गंगा सागर, झुरू लागला गंगा सागर। तिथे भगीरथ कुणी तिष्ठतो आणा या स्वर गंगा, शिवरायांच्या हृदयातरीचे शल्य मला सांगा। त्या स्वप्नावर त्या शिल्पावर इथे ठिबकल्या अश्रुबिंदूवर, दो बुरुजांचा खडा पहारा युगंधरेचा सक्त इशारा। आणि उभामी तृषार्थ व्याकुळ, आणि उभामी तृषार्थ व्याकुळ। मिटल्या ओठी गस्त घालिती सह्याद्रीच्या रांगा, शिवरायांच्या हृदयातरीचे शल्य मला सांगा। हसण्यात जगावे, जगण्यात हसावे, बालपण तुमच्यातले हसण्यासाठी जपावे। हसण्यात दुःख विसरावे, विसरण्यासाठी हसावे, बालपण तुमच्यातले हसण्यासाठी जपावे। हसण्याची ही किमया थोर भल्या भल्यांनाही ना जमे, तुम्हाला जमेल ती किमया कारण तुमच्याकडे बालपण असे। मित्रांनो, हे बालपण असंच तुमच्याकडे जतन करून ठेवा, कारण याच्यातून जो मिळणारा आनंद आहे तो तुम्हाला आयुष्यातली सगळी सुख देऊन जातो। कायम आनंदी रहा, आनंद द्या, आनंद घ्या। सारे सारे गाऊया, मिळून सारे शोधूया। या बालानो या रे या, लवकर भर भर सारे या। मजा करा रे मजा करा, आज दिवस तुमचा समजा। सारे सारे गाऊया, मिळून सारे शोधूया। सारे सारे गाऊया, मिळून सारे शोधूया। लाडकी बाहुली होती माझी एक, मिळणार तशी नाव शोधून दुसऱ्या लाख। किती गोरी गोरी गाल गुलाब हे फुलले, हासती खेळती सुंदर काळे कुरळे। सारे सारे गाऊया, मिळून सारे शोधूया। सारे सारे गाऊया, मिळून सारे शोधूया। माझ्या मामाची रंगीत गाडी हो, तिला खिल्लाऱ्या बैलांची जोडी हो। माझ्या मामाची रंगीत गाडी हो, तिला खिल्लाऱ्या बैलांची जोडी हो। सारे सारे गाऊया, मिळून सारे। निसर्ग पहा, ही सुंदर हवा, तो गुलमोहर, नयनरम्य असे हे दृश्य आणि ती कोकिळा। Thank you.
हीच अमुची प्रार्थना अन हेच अमुचे मागणे माणसाने माणसाशी माणसा सम वागणे हीच अमुची प्रार्थना भूवताली दाटला अंधार दुःखाचा जरी सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी तो वरी देई आम्हाला काजव्यांचे जागणे माणसाने माणसाशी माणसा सम वागणे हीच अमुची प्रार्थना।